छोटखानी कार्यक्रमानिमित्त आज बूट असेल किंवा खुर्च्या असतील, हे सहकार्य नाही तर हे आमचं कर्तव्य आहे. ह्या शाळेत आम्ही शिक्षण घेऊन जे काय आयुष्याचे घडामोडीपर्यंत पोहोचलो आहे त्याच्या बऱ्यापैकी वाटा ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा आहे. त्याच्याच ऋणातून मुक्त होण्याचा जो छोटासा आम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणचे असतील, आपले सर्वांचे लाडके मित्र आणि आजच्या खरंच तळमळीने ज्यांनी या ठिकाणी मुलांना बूट सुपूर्द केले, राकेश भाई असेल. खरं सर मी बोलायचं असं काही नाही आहे डोक्यात, पण बोलायचं नाही तर बोलायचं कधी. आणि आपण ज्यावेळेस निवांत कट्ट्यावर आम्ही गप्पा मारत बसतो, आम्ही दादा असतील दादांबरोबर बोलतो, राकेश आम्ही कंटिन्यू बोलत असतो. सचिनच्या माध्यमातून अध्यक्ष होण्याच्यापासून आम्ही त्याच्या पाठीशी आहे. खूप चांगले चांगले विचार एकामेकीचे शेअर करतो, पण फक्त ते विचारच राहतात. आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांचं हवेलीची धुरा कामाच्या माध्यमातून माझ्याकडे दिली. वेळोवेळी प्रत्येक गावात जाणं होतं. हाच उपक्रम आमच्यासारख्यांनी आत्मसात करावा. अजून आपल्या गावात खरंच सर मी त्या दिवशी म्हटलं, खूप चांगली चांगली मुलं आहेत, त्यांनासुद्धा हा प्रोग्राम भले व्हॉट्सअपच्या माध्यमातून जरी कळला तरी प्रत्येकाने थोडी जरी मदत चालू केली सर, बराच मोठा प्रोग्राम आपल्यामध्ये उभा राहू शकतो. संदीप पण आहे, त्याची धडपड मी पाहतोय, सचिनची धडपड पाहतोय, प्रत्येकाच्या धडपडीमध्ये माझा थोडा तरी वाटा असतोच. मी त्या दिवशी सांगितलं होतं, हे गाव राजकारणाच्या पलीकडचं गाव आहे. वेगवेगळे पक्ष काम करतात, पण प्रत्येक पक्षाचा माणूस प्रत्येक पक्षाच्या कार्यक्रमाला इथं सपोर्ट करतोय. हीच विचारधारा जर पुढे आली, मी बऱ्याच वेळा टाईम मिळाल्यानंतर ते मोबाईलवर ताई कार्यक्रम पाहतो. सिकंदर ते सारेगमपमध्ये असेल किंवा ते इंडियन आयडलमध्ये मनी, तेव्हापासून माझ्या डोक्यात एक शाळेविषयी, म्हणून मी खरंच आज सकाळी शाळेत यायचं होतं मला. ह्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तुमच्या माहितीशी निगडीत असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जर एखादा ज्याची परिस्थिती खूप वीक आहे पण त्याच्या अंगात स्किल आहे, पण त्याच्या स्किलला त्याच्या गुणांना वाव मिळत नाही, अशी जर परिस्थिती इथं स्टेजवर बसणाऱ्या कुणापुढेही जरी तुम्ही मांडली तर 100% त्याच्या फ्युचर भविष्याची जबाबदारी आम्ही नक्कीच उचलू. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जर मुलं पुढे आली तर गावातसुद्धा यशस्वी उद्योजक कसा असू शकतो. सचिनसारख्याची तळमळ जर कोणी जवळून पाहिली, जरी तो कमिटीचा अध्यक्ष असला तरी निस्वार्थपणे काम करतो. हा संदीप झांबरे व्यवसाय करता करता थोडासा राजकारणाची त्यांनी कूस पकडले. आता अटल सप्ताहाचं त्यांचं नियोजन चाललं आहे. 15 दिवस झालं मी पाहतोय कार्यक्रमाचं व्यवस्थित नियोजन व्हावं म्हणून गावोगावी तो बिचारा त्या ठिकाणी जातोय. म्हणजे आमच्या गावातली मुलं चांगल्या प्रकारचं राजकारण करू शकतात, चांगल्या प्रकारचा उद्योजक होऊ शकतात, अशी उदाहरण इथं आहेत. पण आम्ही नाही तीच गोष्ट समाजापुढं मांडत आलो आणि ही चांगली व्यक्ती आपण इथं झाकून ठेवली. त्यामुळे तुम्हाला सचिन, तुम्हाला विनंती आहे, आपल्याकडं सध्याला एकच व्यासपीठ राहिलं आहे. ग्रामपंचायत असती तर ग्रामसभा होत होती, 15 ऑगस्टचे मोठमोठे कार्यक्रम होते. एकच व्यासपीठ आहे ती शाळा. त्या शाळेच्या माध्यमातून मला हेच त्या दिवशी सांगायचं होतं, शाळेच्या माध्यमातून चांगली चांगली लोकं इथं इन्व्हॉल्व करा, त्यांना आपण बोलूयात. ती शिक्षकांची जबाबदारी नाही, आपली जबाबदारी आहे. शिक्षक त्याला रूप देतील आणि त्यांचा यशस्वी जीवनगाथा ह्या विद्यार्थ्यांपुढे आपण मांडू, जेणेकरून 100 विद्यार्थी आहेत, त्यातल्या एकाने जरी आत्मसात केली तर त्याच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि त्या आयुष्याचं कल्याण होताना ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या ज्या त्यांच्या जीवनात संकट येतील, त्याला राकेशच्या वतीनं, आप्पांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी शब्द देतो, आम्ही ठाम उभं राहू. पण तरी हिरा सर, तुम्ही त्यांच्या सान्निध्यात, ताई तुम्ही त्यांच्या सान्निध्यात आहे, नक्की शोधून काढा, आम्हाला सांगा. ह्या मार्गाने त्या पुढं मुलगा जाऊ शकतो, मुलगी जाऊ शकतो. त्याला सर्वोत्तम प्रयत्न मदत करण्याची जबाबदारी आमची राहील. आणि आज बूट आले, अजिबात विद्यार्थ्यांनी लाजायचं नाही सर. आत्ता घडली, त्या दिवशी मी सचिनच्या मुलीचं नाव घेतलं, वक्तृत्व स्पर्धेत राज्यस्तरीय ती खेळते आहे. तुमचंच त्याला मार्गदर्शन त्या मुलीला लागलं आहे. ते आज आपल्या स्कूलमध्ये नाही, हायस्कूलला आहे, पण तुमच्याच हाताखालून ही मुलं चालतात. ह्याच्यात घडत असेल ना, पालकांचा विचार करू नका, आम्ही ठाम आहे. तेवढी पांडुरंगाने, परमेश्वराने आमची परिस्थिती केलेली आहे. आम्ही निश्चित याचा पायउतार होण्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या शाळेसाठी, या गरीब विद्यार्थ्यांसाठी नक्कीच काहीतरी करू. देणाऱ्याने देत जावे
आणि घेता घेता त्याचा एक दिवस हातच घ्यावे, या उपमाप्रमाणे जे जे तुम्हाला गरजेचं आहे ते तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच मदत करू. राकेशचं मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी खरंच आभार मानतो. पण आमच्या 5-6 जणांत बसलेल्या आप्पापासून हे सगळ्यांना एक आव्हान करतो, आवर्जून संदीपजी थोडंसं लक्ष द्या. आपणच गावच्या विकासाचे किंवा गावाच्या नावाचे खरं सूत्रधार आहोत. जर आपल्यात वैचारिक मतभेद तयार झाले किंवा आपण चांगल्या कार्याला जर सपोर्ट केला ना तर गाव फक्त दुभागलं जातं, विकास होत नाही. माझं जर व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवता आलं ठीक आहे, नाही पाठवता आलं पण विचार फक्त माझ्या डोक्यात घ्या. एखादा मान कमी मिळाला तरी चालेल, एखाद्या ठिकाणी अपमान झाला तरी चालेल, एखादी गोष्ट सन्मानाची राहून गेली तरी चालेल, पण आपण आपल्या गावातल्या तरुणांना, होतकरू उद्योजकांना, होतकरू राजकीय व्यक्तींना पुढं जाण्याने सगळ्यांनी मिळून सपोर्ट करू. ज्या वेळेस गावातलं राजकारण संपल त्यावेळेस गाव प्रगतीच्या दिशेने स्पीड पकडल. एवढंच मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. चुकला असेल तर क्षमा मागतो आणि या ठिकाणी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन शाळेमध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपली उपस्थिती आम्हाला आणि आमच्या मुलांना एक चांगली प्रेरणा देऊन गेलेली आहे. आपण आपलं जे बहुमोल असं मार्गदर्शन केलं हे मुलांना निश्चित आवडलेलं आहे आणि आपली उपस्थिती ही विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं आदर्शवत अशी वाटलेली आहे. बूट देणं हे एक निमित्त आहे किंवा खुर्च्या देणं हे आपल्या कार्यक्रमाचा एक भाग आहे किंवा राक्षे परिवाराकडून मिळालेली पाण्याची टाकी ही त्यांचं औदार्य आहे. परंतु त्याचबरोबर आपण शाळेविषयी चांगली भावना बाळगून आहात. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की या शाळेमध्ये शिकणारी बहुतांश मुलं ही कामगार वर्गात जे विस्थापित होऊन इथं आलेली कुटुंब आहेत आपल्या गावाच्या परिघातील आणि 6-7 किलोमीटर म्हणजे अगदी नावले वस्तीपासून इथंपर्यंत एवढ्या अंतरात राहणाऱ्या कामगारांची मुलं आपल्याकडे शाळेत शिक्षण घ्यायला येतात. अर्थार्थी तसा म्हणायला गेलं तर आपला त्यांच्याशी तसा गावाची नाळ म्हणून संबंध येत नाही, परंतु माणुसकी म्हणून आपण या मुलांच्यासाठी एक प्रेमाची भावना मनात ठेवलेली आहे. आणि आम्हाला असं वाटतं की जोपर्यंत ही मुलं शिक्षित होणार नाहीत, चांगले संस्कार ह्यांना घडणार नाहीत, तोपर्यंत ह्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं लागलेलं शुक्लकाठ संपणार नाही. त्यांचे वडील मजुरी करतात तर आमची अशी इच्छा असते की ह्या मुलांनी ते न करता त्या कुटुंबाला एक मोठा आधार बनावा, एक चांगल्या पदावर ह्यांनी स्थापन व्हावं आणि त्यासाठी लागणारी सर्व शैक्षणिक मदत, जे काय मार्गदर्शन आहे हे सगळं या इमारतीतून, ह्या मंदिरातून त्यांना मिळावं यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपलं लागणारं सहकार्य आपण देण्याचं कबूल केलेलं आहे. ही आम्हाला एक आनंदाची बाब आहे. बऱ्याचदा काही गोष्टी शिकवायच्या असतात पण त्याची साधनं उपलब्ध नसतात. उदाहरणार्थ आमचे शेणकर सर हार्मोनियम वाजवतात, आम्हाला मुलांना भजन शिकवायचं असेल किंवा तत्सम काही वाद्यसंगीत वापरून करावायचा कार्यक्रम जो इथं किंवा बाहेर सादर करायचा असेल, अशा प्रसंगात हार्मोनियम किंवा इतर वाद्यसाहित्य याची अडचण जाणवते. आता त्या दृष्टीनं आपण 2018पासून प्रयत्न करतो की शाळेला आपल्या एक हार्मोनियम मिळावा, एक चांगली साऊंड सिस्टीम असावी. तर तो प्रयत्न झाला तर आपल्याला निश्चितपणे आणखी चांगलं करता येईल. तशाही परिस्थितीमध्ये गावातनं उसने हार्मोनियम मानून आपण आपल्या शाळेतल्या मुलांना आकाशवाणी पुण्याला 3 वेळा नेलेला आहे आणि आपल्या मुलांचा हा कार्यक्रम राज्यभर प्रसारित झाला. जे आकाशवाणी केंद्रावर जाणं आणि आपल्या मुलांचं सादरीकरण तिथं 30 मिनिटाचं होणं ही फार मोठी बाब आहे मुलांच्या दृष्टीनं, कारण इतक्या लहान वयात त्यांना ते व्यासपीठ मिळालं. तर अशा प्रकारचे प्रयत्न आमचे नेहमी असतात. सदैव आपल्याविषयी आदर आणि प्रेम आहे हे आपण मनात असावं द्यावं आणि आपल्या या सहकार्याबद्दल शाळा आमची सदैव आपली ऋणी राहील. या बालकांचे आशीर्वाद हे आपल्याला आपल्या भविष्यातल्या कार्यासाठी सहाय्यभूत ठरवत अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. भविष्यात वेळोवेळी आपण शाळेमध्ये यावं, आपले उपक्रम आम्हाला सांगावेत. आम्ही सदैव आपल्या सर्व उपक्रमांना सहकार्य करण्याची आमची तयारी आहे. याबद्दल आम्ही तुम्हाला शाळेच्या वतीनं आश्वासित करतो. मुलांच्या सर्वांगीण प्रगतीकरता आम्ही कटिबद्ध आहोत असं तुम्हाला मनापासून सांगतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देऊन आपला हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.